जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल व क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लोफी सॉन्ग स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे। मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही इंटरेस्टिंग आणि खास असा होणारच आहे। डेमो तुम्ही नक्कीच बघितला असेल। चॅनलवरती जर तुम्ही फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राइब नक्की करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन स्टेटस व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात। त्यामुळे मित्रांनो चॅनलला आता सबस्क्राइब करून ठेवा। आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपण एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे। त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे तर नीट समजेल। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज करणार आहोत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तिथून जाऊन तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपण जे आपल्या अलाइड मोशनच्या मेन इंटरफेसवर आलेलो आहे। जस्ट तुम्हाला करायचं काय मित्रांनो, मी जे काही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रीसेट दिले आहे की इफेक्ट प्रीसेट, ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचे आहे। इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल। नंतर तुम्हाला इथे क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे प्लसवरती क्लिक करा, मीडियात जायचं आहे। जो कोणता आपला फोटो आहे लोचा, तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे। तुम्ही तुमचा देखील करू शकता। नंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्म जायचं आहे। थर्ड नंबरच्या ऑप्शन जाऊन त्याला झूम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ते डन करून टाकायचं आहे। तर तुम्हाला स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, ॲडवर जायचं आहे। व्ह्यू ऑलमध्ये जाऊन सॉन्गमध्ये जाऊन जो कुठला आपला तुमचा ॲड आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व काय दिले। नंतर तुम्हाला काय PNGवरती टॅप करायचं एक बार, लास्टला जायचं आहे पार ते बरोबर 30 सेकंद येत आल्यानंतर तुम्हाला कट करायचं आहे मित्रांनो। त्यानंतर याचा एक्स्ट्रा भागाचा डिलीट करून टाकायचा आहे, कारण स्टेटसला आपण फक्त 30 सेकंदापर्यंत ठेवू शकतो। नंतर PNGवरती टॅप करून लास्टला जायचं आहे 30 सेकंदाची इथं आपल्याला, आणि याला लास्टपर्यंत करून घ्यायचं अशा प्रकारे। आता मित्रांनो तुम्हाला करायचं काय, प्लसवरती क्लिक करा, मीडियात जायचं आहे आणि आपला हा जो फोटो आहे तो तुम्हाला प्रत्येक इथे ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे। मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन थर्ड नंबरच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला जी झूम साईज ती व्यवस्थित करून घ्यायची अशा प्रकारे। परत याच्यावरती टॅप करायला लास्टला जायचं आहे, तुम्हाला लास्टला घेऊन लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला स्टार्टला यायचं आहे, मीडियात जायचं आहे। मी तुम्हाला ब्लॅक PNG दिली आहे ती तुम्हाला ते ॲड करून घ्यायची आहे मित्रांनो। ब्लॅक PNG दिलेली आहे ती तुम्हाला ते ॲड करायची अशा प्रकारे। ब्लॅक PNGवरती टॅप करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्म थर्ड नंबरच्या ऑप्शनची साईज जी आहे ती व्यवस्थित करायची। परत तुम्हाला फर्स्ट नंबर 4 एअरवर जाऊन स्वीप अप करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे इथे। आणि ब्लॅक PNGवरती टॅप करून लास्टला जायचं आहे तुम्हाला, आणि वरती एअरवरती क्लिक करून लास्टपर्यंत करून घ्यायचं आहे। प्लसवरती क्लिक करा, परत तुम्हाला मित्रांनो मीडियात जायचं आहे। मीडियात गेल्यानंतर मित्रांनो इमोजी जी आहे आपली ती लव इमोजी ते तुम्हाला ते घ्यायचे अशा प्रकारे ॲड करायचे। नंतर ब्लेंडिंग आणि ऑपोजिट जायचे, लाईटनमध्ये जायचे, इथे याला लाईटन करून घ्यायचं अशा प्रकारे। नंतर परत इमेजवरती टॅप करायचं आहे। नंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्म जायचं आहे, स्वीप अप करून याला बरोबर खाली ब्लॅक पिन इथे तुम्हाला ठेवायचं आहे व्यवस्थित, आणि याच्यावरती टॅप करून याला असं लास्टपर्यंत करून घ्यायचं त्यावरती क्लिक करून अशा प्रकारे। आता मित्रांनो तुम्हाला करायचं काय, ते प्लसवरती क्लिक करा, मीडियात जायचं आहे। जो कोणता तुमचा लोगो वगैरे आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, जो कोणता तुमचा लोगो आहे। नंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्म याला स्वीप अप करून व्यवस्थित खाली सेट करून घ्यायचं आहे। थर्ड नंबरच्या ऑप्शनची साईज आहे ते कमी करून घ्यायची तुम्हाला, आणि याला व्यवस्थित स्वीप अप करून व्यवस्थित ठेवायचं इथे। परत लोगोवरती टॅप करून लास्टपर्यंत करून घ्यायचं अशा प्रकारे। आता मित्रांनो तुम्हाला करायचं आहे, बॅक यायचं आहे, प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। मी एक तुम्हाला शेक इफेक्ट दिला आहे त्याच्यावरती जायचं आहे तुम्हाला। खाली ग्रुप लिंक SK म्हणून एक असन त्याच्यावरती टॅप करायचं तुम्हाला। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं आहे। परत तुम्हाला मित्रांनो आपल्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही जी PNG आहे वरच्या साईडची त्याच्यावरती टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून याला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला दिसून जाईल। नंतर मला प्लसवरती क्लिक करा, मीडियात जायचं आहे। मी तुम्हाला टेम्पलेट बॅकग्राऊंड दिले ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो। टेम्पलेटवरती परत तुम्हाला टॅप करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्म थर्ड नंबरच्या झूम साईज व्यवस्थित करून घ्यायची आहे। परत तुम्हाला टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपोजिट जायचं आहे, डार्कनमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला स्क्रीन करू शकता। अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आपला दिसून जाईल। परत याच्यावरती टॅप करायचं तुम्हाला,
जे आपलं टेम्पलेट बॅकग्राऊंड त्याच्यावर टॅप करायचं तुम्हाला. टॅप केल्यानंतर इथं वरती इथे प्लसच्या ही जी कॉपी आहे याच्यावरती प्लस करून ते डुप्लिकेट लेअर करायचं तुम्हाला. सॉरी, याच्यावरती टॅप करून तुम्हाला याला लास्टपर्यंत करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित लास्टपर्यंत करून घ्यायचं तुम्हाला. मित्रांनो आपला जो व्हिडिओ तो झालेला आहे. तुम्हाला ते एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, वरती ॲरोवरती क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथे एक्सपोर्ट म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुमचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो.